नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. नव्या कोऱ्या राष्ट्रीय महामार्गाला भेगा, कामाबाबत साशंकता. तर स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात भव्य मोर्चा काढणार, मंगेश तळवणेकर यांचा इशारा. आणि होळी सणासाठी जिल्हा प्रशासन सज्ज. आता पाहूया सविस्तर बातम्या. होळीमध्ये पर्यटकांकडून किंवा नागरिकांकडून कोणी जबरदस्तीने पैसे वसूल करत असल्यास पोलिसांची संपर्क साधावा, कारवाई केली जाईल, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी दिला आहे. काल आम्ही एक पीस कमिटी मीटिंग घेतली होती. जे पीस कमिटी मीटिंग जे आपली जिल्हास्तरीय पीस कमिटी आहे, त्यामध्ये आपले पण प्रतिनिधी होते, कलेक्टर साहेब होते त्यामध्ये, आणि त्यामध्ये जिल्हाधिकारी आम्ही आणि आमचे सर्व अधिकारी तिथे उपस्थित होतो. त्यामध्ये पण हा मुद्दा निघाला होता की बरेचसे काही ठिकाणी असे घटना रिपोर्ट होत आहेत. त्यामध्ये सूचना अशी आहे की कोणीही कोणावर जबरदस्ती करू नये आणि कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होईल यासारखी परिस्थिती निर्माण होऊ नये. सर्वांनी त्यामध्ये संयम बरतला पाहिजे. असं कोणी जबरदस्ती करत असेल तर त्यामध्ये तात्काळ ते पोलिसांना रिपोर्ट करावे, त्यांना तशी समज देता येईल आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ नये त्यासाठी आम्ही पण आमच्या सर्व अधिकाऱ्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. यासाठी सर्वांनी काळजी घेणे खूप आवश्यक आहे. तसा पोलीस प्रशासन पण चांगल्या वातावरणात आनंदाने साजरा करतो, त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना संलग्न राजे ग्रुप मंडणगड यांच्या वतीने शहरातील परकार कॉम्प्लेक्स परिसरात पालखी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात कुंजर, बोरघर, टाकवली, आंबवणे, बडवली, माऊ आदी गावातील ग्रामदेवतांच्या पालख्यांनी भाग घेतला व पालखी नृत्य कलेचं सादरीकरण केलं आहे. सह्याद्री फाउंडेशन व संजू परब मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं 15 ते 17 मार्च असा 3 दिवसीय नाट्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. आमदार निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या या महोत्सवात ट्रिक सीनयुक्त 2 दशावतारी नाट्यप्रयोग तर एक ऐतिहासिक नाट्यप्रयोग होणार आहे. शहरातील भोसले उद्यान समोर हा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी दिली. सह्याद्री फाउंडेशन आणि संजू परब मित्रमंडळातर्फे सन्माननीय आमदार निलेश राणे साहेब यांच्या सावंतवाडीत आम्ही वाढदिवस साजरा करत आहोत आणि या वाढदिवसानिमित्त 15, 16, 17 तारीखला नाट्य महोत्सव करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. पहिल्या 15 तारीख आणि 16 तारीखला स्टेजची दशावतारी नाटकं असतील आणि 17 तारीखला ऐतिहासिक नाटक असेल
आणि त्याशिवाय 17 तारीखला विविध सामाजिक उपक्रम आम्ही राबवणार आहोत. त्यामध्ये हॉस्पिटलमध्ये बेडशीट असतील, औषध वाटप असेल, धान्य वाटप असेल, वेगवेगळ्या आणि मुलांना खाऊ वाटप असेल, असे अनेक कार्यक्रम राबवणार आहोत. आणि या कार्यक्रमात सर्व नागरिकांनी आणि सह्याद्री फाउंडेशन आणि संजू परब मित्र मंडळाच्या वतीने सगळेजण हजर राहतील. मणेरी ग्रामपंचायत नळ योजनेचे पाणी जलजीवन मिशनच्या कामासाठी संबंधित ठेकेदार पाणी चोरून वापरत असल्याचा आरोप मणेरी गावचे भगवान गवस यांनी केला आहे. गावात पिण्याच्या पाण्याची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली असून हा ठेकेदार कोणाच्या आशीर्वादानं पाणी आपल्या कामासाठी वापरत आहे असा सवालही भगवान गवस यांनी उपस्थित केला आहे. मणेरी जल जीवन मिशनचं या ठिकाणी बाजूलाच काम चालू आहे. त्या ठिकाणी जो ठेकेदार आहे आणि ही आमची 4 वाड्यांची ग्रामपंचायतीची अखेर असलेली नळ योजनेची टाकी आहे. ह्या टाकीमधलं पाणी इथे हा कॉक बसवलेला आहे ठेकेदाराने. हा ठेकेदाराने कॉक बसवून ते पाणी आपल्या साईडवर नेलेलं आहे आपल्या कामासाठी. ग्रामपंचायतीचा काय हे आहे काय माहिती नाही आम्हाला काय केलं आहे ग्रामपंचायतीला ते. पण मुजोर ठेकेदाराने स्वतःच्या स्वार्थासाठी इकडनं पाणी नेऊन आपल्या कामासाठी वापरतो आहे. एक तर पाण्याची टंचाई आहे. 2 महिने झाले लोकांना पाणी प्यायला भेटत नाही आहे. लोकांचे पाण्या भरपूर हाल स्वस्त आहेत लोक. पण ह्या मुजोर ठेकेदाराने इथून पाईप जोडून कनेक्शन आपल्या कामाला नेलेलं आहे. हे आम्ही एक 15 दिवसासाठी अगोदर बघितलेलं होतं. पण त्या ठेकेदाराने आता इकडचं त्याचं कॉक जोडलेलं आहे, पण पाईप जी लाईन आहे ती आता जी विहीर बांधलेली आहे नळ योजनेची जलजीवनची, त्या ठिकाणी ती लाईन आलेली आहे टाकीजवळ. त्या टाकीच्या त्या लाईनला पाईप जोडून ही आलेली आहे खाली जी जलस्वराज्याची टाकी आहे खाली मंदिराजवळ, त्या टाकीची लाईन इथपर्यंत आलेली आहे. आणि इकडनं ही लाईन त्या ठेकेदाराने आपल्या साईडवर कामासाठी नेलेली आहे. त्या ठेकेदारावर प्रशासनाने शासनाने योग्य ती कारवाई करावी, नाहीतर आम्ही योग्य तो पाऊल उचलू. त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी त्याच्यावर. आणि लोकांचे हाल होत आहेत पाण्याविना. वास्तविकतेने हे पाणी हे टाकीमध्ये सोडायला पाहिजे होतं. आता 2 महिने झाले लोकांना पाणी भेटत नाही प्यायला. गौतमवाडी, धनगरवाडी, गावडेवाडी, तळेवाडी भरपूर पाण्याचा इथे साठा कमी प्रमाणात आहे. भरपूर पाणी या ठेकेदाराच्या मजुरीमुळे लोकांना पाणी भेटत नाही, हा माझा आरोप आहे. त्या ठेकेदारावर योग्य ती कारवाई व्हावी, याचं आम्ही पुढचं पाऊल उचलू. कृष्णा दत्ताराम शेटकर, मणेरी तळेवाडीचे एक ग्रामस्थ आसा की अशी की आमकां ग्रामपंचायती अंडरची नळ योजना आसा ती दिवसेंदिवस समस्या वाढत जाता. काही आता 6 महिने झाले, परंतु आमकां इतकी पाणी टंचाई आसा की भर दिवसा रात्रंदिवस आम्ही घरी पाणी नेतो. आता या पाण्याची जास्त करून प्रत्येक घरात जास्तच गरज असता. तेव्हा ग्रामपंचायतीची कांयच दखल घेवंक ना. अर्ज दिले काय दिले, परंतु कांयच दखल घेवंक ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे जल जीवन मिशन अंतर्गत एक शासकीय काम चालू आसा. हे जो पाणी पुरवठा आमकां नळ योजने अंतर्गत जाता तो तिकडे तो वळयता आणि अधिक समस्या निर्माण जाता. हेचेर काहीतरी तोडगो काढून आमची हे समस्या सोडवच्यो, इतकीच आम्ही ग्रामपंचायतीकडे आमची मागणी आसा. महावितरणने कोणतीही पूर्वसूचना न देता जबरदस्तीने बसवलेल्या स्मार्ट प्रीपेड व टीओडी मीटरच्या विरोधात सावंतवाडीत तीव्र आंदोलन उभं राहिलं आहे. ग्राहकांना आर्थिक संकटात लोटणाऱ्या या निर्णयाविरोधात विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेनं आज सावंतवाडीत महावितरण कार्यालयासमोर साखळी उपोषण मंगेश तळवणेकर यांच्या नेतृत्वाखाली केलं आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ यांनी, विशेषतः मी महाराष्ट्राचं म्हणणार नाही पण निदान सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरतं आम्ही बोलेन की जो काय आता आताताईपणा सुरू केलेला आहे
की पूर्वीचे आमचे इलेक्ट्रॉनिक जे मीटर होते ते मीटर पद्धतशीरपणे चालू होते. एखादा मीटर जर नादुरुस्त झाला तर तो मीटर दुरुस्त करण्यासाठी कार्यालयाकडे घेऊन आम्ही येत होतो. कार्यालयातून दुरुस्त करून मीटर पुन्हा तो आम्हाला बसवला जात होता. आता मीटर जरी दुरुस्त जरी असला तरी काही मीटर असं अचानक येतात, त्यांचे कर्मचारी येतात म्हणा किंवा कोणत्या तरी ठेकेदाराची काही माणसं येतात व स्मार्ट प्रीपेड मीटर आणून बसवतात. घरातल्या कोणत्याही मालकाला याची कल्पना नसते, किंबहुना महिला भगिनी आमच्या घरी असतात त्यावेळी येऊन बसवतात, ते तुमचा मीटर नादुरुस्त झाला आहे म्हणून बसविला आहे. पण त्यात आता कसं आमचं जसं मोबाईलचं रिचार्ज मारलं जातं आणि तो रिचार्ज संपल्यानंतर त्या पद्धतीने मोबाईल बंद होतो, त्या पद्धतीने आता पुढे हळूहळू त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्या पद्धतीने ते मीटरचं कार्ड मारल्यानंतर रिचार्ज मारल्यानंतर तो रात्री समजा 1-2 वाजता एखाद्याच्या घरी आजारी त्यांचे आई वडील असेल किंवा कोणाची तरी सासू सासरे असतील आणि त्यांना पंख्याची गरज असेल, रुग्णालयात शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेशन करण्यासाठी एखादा रुग्ण जर गेला असेल आणि कार्यालयात त्यांच्याकडे जर ते रिचार्ज संपलेलं असेल तर ती लाईट जाणार. म्हणजे त्या रुग्णाचं काय होईल? जे नातेवाईक सांगतात आता ICUमध्ये कोणतरी रुग्ण असेल किंवा व्हेंटिलेटरवर असेल, जर लाईट गेली तर ते रुग्ण किंवा सामान्य माणसं काय करणार? ह्यासाठी आम्हाला या स्मार्ट मीटरचा पूर्णपणे आमचा विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेचा विरोध आहे. आम्ही गेले महिनाभर या बाबतीत त्यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत. तो मीटर ज्यांनी जिथे जिथे मीटर जे बसवलेले आहेत गुपचूप ते मीटर त्याने तातडीने काढून नेवावे ही आमची प्रमुख मागणी आहे. लाईटच्या पोलावर म्हणा, सोसायटीच्या जे जुने मीटर काढून दिले तिथले म्हणा. नंतर दुसरी आमची एक महत्त्वाची मागणी अशी राहील की आता शासकीय कार्यालयाकडे 40 ते 50 कोटी रुपये यांचे थकीत आहेत. महाराष्ट्र विद्युत महामंडळाचे 40-50 कोटी रुपये थकीत आहेत आणि आमच्या ग्राहकाकडे जर समजा एखाद्या ग्राहकाचं एक लाईट बिल 2 महिन्याचं राहिलं तर ते न सांगता गुपचूप तिकडे काढून घेऊन जातात आणि त्यांचं कनेक्शन बंद केलं जातं. पण 40-50 कोटी हे शासकीय कार्यालयात जिल्ह्यातील थकीत असल्याने त्यांचा मीटर मात्र ते कट करू शकत आहे. कारण सामान्य माणसाचा कोण विचारणारा नसतो आणि तो लाजेने कोणाला सांगू शकत नाही. 2-2 महिने असे कितीतरी ग्राहक काळोखात आपल्या मुलांना अभ्यास सुद्धा करायला त्यांना मिळत नाही. परंतु हे दुर्दैव आहे, हे सुद्धा त्यांनी बंद करावं. जर शासकीय कार्यालयाची सगळी तातडीने जर त्यांनी वसुली केली तरच मग आमच्या सामान्य जिल्ह्यातल्या ग्राहकाच्या ठिकाणी जाऊन ते त्याने कनेक्शन मारावं. माझ्याकडे आकडेवारी बी घेतलेली आहे किती थकीत शासकीय आहे आणि किती थकीत. आमच्याकडे लाईट चोरी होत नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यात. निदान या सगळ्या गोष्टीतून आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा जर त्यांनी जर हे केलं, आम्हाला याद हे दिली सूट दिली, कारण महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आमची शाळेची विद्यार्थी म्हणा 10वी-12वी म्हणा हा रिझल्ट सगळ्यात महाराष्ट्रात 1 नंबर लागतो. मग अशा परिस्थितीत आमच्या जिल्ह्यातील जर ही परिस्थिती जर त्यांना बदलायची असेल तर आमच्याकडे तातडीने हे स्मार्ट मीटर तातडीने त्याने दिलेले आहेत ते रद्द करावे. आणि आमची जी मागणी दुसरी आहे की आमचा पूर्ववत जे आमचे आहे आणि रिडिंग आम्हाला कळतंय, मीटरवर रिडिंग जे घ्यायला मुलं येतात ते आम्हाला कळतंय बाबा किती रिडिंग आहे आणि आम्ही किती वापरली लाईट आहे. ते कार्ड मारल्यानंतर आम्ही समजा 1 महिन्याचं कार्ड मारलं आणि जर त्याने 15 दिवसात संपलं तर आम्हाला त्यातलं काही कळणार नाही. म्हणून आमची प्रमुख आणि मुख्य मागणी आहे जे मीटर बसवलेले आहेत ते तातडीने काढून द्या. आणि दुसरी म्हणजे आमचा जो इलेक्ट्रॉनिक पूर्वीचा मीटर आहे तो त्याने चालू करावा. जिल्ह्यातील 800 मुलं आज आमची ते रिडिंग करायला फिरतात. गोरगरीब घराण्यातली मुलं आहेत, त्या देशोधडीला लागणार. एकतर आमच्याजवळ रोजगार नाही आहे आणि अशा परिस्थितीत जर हे असं चालू राहिलं तर आम्हाला ते परवडणार नाही. म्हणून आमच्या जिल्ह्यातील कुठल्याही पक्षाचे राजकारणी असू देत, सत्ताधारी असू दे, विरोधी असू दे, त्यांनी जातीनिशी ते लक्ष घालायला पाहिजे. आज आम्हाला पोलिसांनी बंधन घातलं होतं की मंगेश आम्हाला बोलून घेतलं काल साहेबांनी आणि सांगितलं 70-80 माणसाच्या वर जरा आणू नको, जमावबंदी आदेश लागू आहे. आणि साहेबांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज जास्त लोकांना येण्याचं आवाहन केलं. काल मी संध्याकाळपासून सगळ्यांना फोन करून सांगितलं जास्त मेजॉरिटी नको आहे. आम्हाला पोलिसांनी सांगितलेले जमावबंदी असल्या होळीचा उद्या सण आहे, त्यामुळे आम्ही ठराविक प्रत्येक गावातून आपापल्या वतीने आपल्या एसटीने किंवा आपल्या गाडीने ही आलेली ठराविक मंडळी आहेत. आणि यापुढे जर आमची सगळे मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही हजारो लोकांचा होळीनंतर मोर्चा घेऊन जाणार आहोत. हे मात्र शासनाने आणि महाराष्ट्र विद्युत मंडळाने याची नोंद घ्यायला हवी. नमस्कार, मी सुनील घनवट, मंदिर महासंघाचा राष्ट्रीय संघटक. कालच पंढरपूर देवस्थान समितीने सांगितलं की पुरातत्व विभागाने आम्हाला पांडुरंगाने म्हणजे विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीसाठी वज्रलेप आणि तो देखील रासायनिक वज्रलेप करण्याची परवानगी मागितलेली आहे. मुळातच
4 वर्षापूर्वी पांडुरंगाच्या आणि रुक्मिणीच्या मूर्तीचा वज्रलेप, तो देखील रासायनिक वज्रलेप झालेला होता. त्यावेळेस उघडपणे सगळ्यांसमोर सांगताना यांनी बाईट दिल्या होत्या की कमीत कमी 10-12 वर्ष टिकेल अशा प्रकारची आम्ही रासायनिक वज्रलेपनाची प्रक्रिया केलेली आहे. मग 4 वर्षातच ही झीज होते कशी? आणि ही रासायनिक वज्रलेप प्रक्रिया ही धर्मसंमत नाही, धर्मशास्त्राच्या विरोधात आहे. त्याचबरोबर 4-4 वर्षांनी जसं पुन्हा पुन्हा मूर्तीशी जर हेळसांड केली जाणार असेल तर अतिशय चुकीचे आहे. तेव्हा महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने आम्ही या ठिकाणी या गोष्टीला तीव्र विरोध करतो आहोत. अशा प्रकारची रासायनिक वज्रलेप प्रक्रिया ज्यांनी 4 वर्षापूर्वी केली होती आणि ज्यांनी अगदी ग्वाही दिली होती की 10-12 वर्ष ही सगळी चालेल, ते अधिकारी नेमके कोण आहेत? त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मध्ये पुरातत्व खात्याचे असो किंवा अन्य कोणी मंडळी असो. आणि या प्रकारची जर प्रक्रिया ते करणार असतील तर लिखित स्वरूपात त्यांनी द्यावं आणि मगच त्याला परवानगी दिली जाईल. या संदर्भात धर्मशास्त्रातले अधिकारी, संत महंत, शंकराचार्य यांची एक समिती नेमावी आणि या संदर्भात काय प्रक्रिया करावी हे निश्चित करावं. अन्यथा अशा प्रकारची रासायनिक लेपन प्रक्रिया करण्याला आमचा पूर्णतः विरोध आहे आणि हा निर्णय तत्काळ पुरातत्व विभागाने थांबवावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी सरकारकडे करतो आहोत. नमस्कार. सर्व कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न प्रामुख्याने सोडवले जातील असं आश्वासन प्रभारी मुख्याधिकारी पारितोष कंकळा यांनी दिल्यानंतर सफाई कर्मचाऱ्यांनी आपलं काम बंद आंदोलन मागे घेतलं. कंत्राटी पद्धतीवरती नगरपालिका परिसरात कचरा उचलण्याचं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न नक्कीच सोडवले जातील असं आश्वासन सावंतवाडीचे प्रभारी मुख्याधिकारी पारितोष कंकळा यांनी दिल्यानंतर गेले 4 दिवस सुरू असलेलं काम बंद आंदोलन अखेर कर्मचाऱ्यांनी मागे घेतलं. यावेळी किमान वेतन वाढ, EPF, PFचा मुद्दा आणि अडकलेले पैसे तसंच सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक सोयी सुविधा पुरवण्याचं आश्वासन कंकळा यांनी दिलं. यासाठी माहिती अधिकारी प्रमुख सुशील चौगुले व सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव यांनी मध्यस्थी केली. कोणतीही मागणी नसताना आणि 12 जिल्ह्यातील सुपीक जमिनीचा नाश होणार असल्यानं अत्यंत वादग्रस्त ठरत चाललेल्या शक्तीपीठ महामार्गाविरोधात आज आझाद मैदानात हजारो शेतकरी एकवटले. या आंदोलनासाठी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यासह 12 जिल्ह्यातील शेतकरी एकवटले आहेत. शक्तीपीठ महामार्गाविरोधातील आंदोलनाला समर्थन देण्यासाठी महाविकास आघाडीमधील नेते आझाद मैदानामध्ये पोहोचले होते. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शक्तीपीठ महामार्गाविरोधात स्थगन प्रस्ताव आणणार असल्याचं सांगितलं. आझाद मैदानात अंबादास दानवे, आमदार सतेज पाटील आणि जयंत पाटील यांनी संबोधित केलं. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थकीत वेतन देयक, मेडिकल बिले यासह विविध कामे मागील 2 वर्षांपासून प्रलंबित आहेत. याकडे लक्ष वेधण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षक भारती संघटनेच्या वतीनं शिक्षक भारतीचे नेते संजय वेतुरेकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेसमोर साखळी धरणं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा आजचा 3रा दिवस असून अद्याप याची दखल कुणीही घेतली नाही. नमस्कार. शिक्षक भारती या शासनमान्य संघटनेच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आम्ही शिक्षक भारती या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. सोमवार 10 तारीखपासून हे धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा हा आजचा 3रा दिवस आहे. आंदोलन जे आहे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आहे. आमच्या प्रशासनाच्या आणि शासनाच्या लक्षात येण्यासाठी हे आंदोलन आहे. कोणत्याही प्रकारचं शाळेचं, विद्यार्थ्यांचं आणि समाजातील कोणत्याही घटकाचं नुकसान न करता त्याची पूर्ण जाणीव ठेवून शिक्षक आम्ही आहोत ही जाणीव ठेवून हे आंदोलन आम्ही करतोय. परंतु दुर्दैवाची गोष्ट ही आहे की आज आंदोलनाचा 3रा दिवस असूनही या ठिकाणी जिल्ह्यातील अनेक शिक्षक या ठिकाणी येत आहेत, बसतायत, आपला निषेध मूकपणे या ठिकाणी व्यक्त करतायत, लोकशाही मार्गाने व्यक्त करतायत. पण याची जाणीव मात्र आमच्या प्रशासनाला, माध्यमिक विभाग कार्यालयाला नाही. हे खेदानं या ठिकाणी म्हणावं लागते. आम्ही आंदोलनात जे बसलोय प्रमुख 4 मागण्या आहेत आणि इतर अनेक मागण्या आहेत. त्यापैकी पहिली म्हणजे शिक्षकेतरांचे जे प्रलंबित जी कामं आहेत, वर्षानुवर्ष 6-7 वर्ष झाली आहेत अनेक कामांना, 2-3 वर्ष झालेली आहेत, 3-4 वर्ष झाली आहेत, अशी अनेक जी प्रलंबित कामं आहेत आणि जी रितसर आहेत त्या कामांना चालना मिळाली पाहिजे. ती कामं ताबडतोब झाली पाहिजेत ही आमची आग्रही मागणी आहे.
दुसरी मागणी जी आहे ती म्हणजे सर्व जे प्रस्ताव या खात्यामध्ये जातात माध्यमिक विभागामध्ये जे शिक्षकेतरांचे प्रस्ताव जे जातात मग मेडिकल बिल असू दे वरिष्ठ वेतन श्रेणी असू दे निवड श्रेणी असू दे पर्यवेक्षक मान्यता असू दे मुख्याध्यापक मान्यता असू दे कोणतेही त्या प्रस्तावांची प्रशासनाने कार्यालयाने एक चेकलिस्ट जाहीर करावी की ज्या माध्यमातून एकदा चेकलिस्ट जाहीर केल्यानंतर लेखी जाहीर केल्यानंतर एका टेबलवर अधिकारी सांगतो तुम्ही हा कागद घेऊन या 4 दिवसांनी पुन्हा दुसरा कागद घेऊन या ही जी पद्धत आणि वेळ काढून धोरण जे आहे त्या धोरणाला आळा बसेल ही आमची प्रामाणिक मागणी आहे की जेणेकरून त्या ठिकाणी गतिमान कारभार होईल. आज या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून नितेश राणे साहेब आहेत. एक लोकांच्या समाजाच्या आणि या ठिकाणच्या प्रत्येक घटकाच्या अपेक्षा त्यांच्याकडून आहेत आणि त्यांचा दरारा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. असं असूनही त्यांच्या या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची त्यांची प्रतिमा असताना जर आम्हाला या शिक्षक समाज घडवणाऱ्या घटकाला असं जर मुखपणे बसावं लागत असेल तर त्या ठिकाणी या कार्यालयाचा निषेध करावा की त्यांची पूजा करावी की त्यांचा सन्मान करावा सत्कार करावा हा माझा या ठिकाणी शिक्षक भरती अध्यक्ष म्हणून प्रश्न आहे. मनाई आदेश आहे याची पूर्ण आम्हाला जाणीव आहे. आम्ही चार जण या ठिकाणी कोणत्याही आदेशाचा भंग न करता 4 जण आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन बसलेलो आहोत. अनेक हे जे शिक्षक उपस्थित दिसत आहेत हे आम्हाला पाठिंबा देण्यासाठी त्यांची कामं आहेत प्रलंबित ते भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही बसलेलो आहोत. तिसरी मागणी जी आहे ज्या कर्मचाऱ्यांना याच कार्यालयानं मान्यता दिलेल्या आहेत मान्यता दिल्यानंतर मान्यता दिल्याच्या दिनांकापासून त्यांचे जे काही मागण्या असतील त्यांचे जे काही थकीत वेतन असेल इतर काही त्यांचे अधिकार असतील ते अधिकार तुम्ही डावलत्या कामाने त्यांची थकीत वेतन बिलं किंवा जे काही असतील ते सर्व लाभ त्यांना तुम्ही दिल्या पाहिजे. निकोप कारभार होण्यासाठी सर्व संघटनांच्या सहविचार सभा नियमाने MEPS 1981च्या रूलप्रमाणे शाळा संहिता 1977 प्रमाणे वर्षातून किमान 3 ते 4 सभा झाल्या पाहिजेत. ते एकही सभा हे कार्यालय घेत नाही. आमच्या हक्कावर मूलभूत हक्कावर एक गदा आणतात. कारभार पारदर्शक आणि चांगला होण्यासाठी सभा लावाव्यात अशा प्रकारच्या 4 मागण्या प्रमुख घेऊन आम्ही आंदोलनाला उतरलो आहोत. आज 3रा दिवस आहे. आणखी किती दिवस वाट पाहायला लावतील हरकत नाही. आम्ही या ठिकाणी अशाच प्रकारे लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करत राहणार आहोत. जर मनाची नाही जनाची चाड असेल तर निश्चितपणे ते या ठिकाणी येतील त्या समस्या समजून घेतील आणि त्यावर तोडगा काढतील. या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी सगळे वर्ग हा उत्सुक असताना सुद्धा आमची गळचेपी होत आहे. त्याला वाचा फोडण्याचं काम शिक्षक भारतीच्या माध्यमातून आम्ही करतोय. धन्यवाद. ह्या वर्षीच्या शिमगोत्सवाच्या तयारीच्या अनुषंगाने पोलीस विभागानं ही तयारी 1 महिन्यापासून सुरू केलेली आहे. सुरुवातीला एकूण जिल्हाभरातील 24 गावांमध्ये काही मानपानाच्या वादावर वाद असल्याचं निदर्शनास आलं होतं. त्या अनुषंगानं पोलीस विभागानं वारंवार गावामध्ये बैठका घेऊन त्यांना समजूत काढणं त्यांचे गैरसमज दूर करणं मानपानाच्या वादांवरनं कुठले तंटे होऊ नयेत याबद्दलच्या बैठका घेतल्यात. त्यामध्ये आमचे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी असतील काही ठिकाणी आमचे DYSP सुद्धा गेलेले आहेत. काही ठिकाणी मी स्वतः अशा ग्रामस्थांच्या चर्चेमध्ये सहभागी झालो आणि ह्या 24 गावांमध्ये चांगल्या प्रकारचं चर्चा झाल्यामुळे आपसातले तंटे मिटण्याचं प्रमाण जे ते वाढलेलं आहे आणि आज रोजी 24 गावांपैकी 17 गावांमध्ये अशा प्रकारचे तंटे मिटून त्या ठिकाणी शांततेच्या व्यवस्थेमध्ये शांततेच्या वातावरणामध्ये सर्वांच्या एकत्रित अशा प्रकारचा सण उत्सव साजरा करण्याचा निर्णय सर्वांनी घेतलेला आहे. अजूनही 7 गावांमध्ये तंटे असल्याचं आमच्या निदर्शन येते. पण आजसुद्धा आमच्याकडं सर्व प्रभारी अधिकारी त्या गावांमध्ये जाऊन भेटी देत आहेत त्यांच्याशी चर्चा करत आहेत आणि 7 गावांमध्ये सुद्धा मला खात्री आहे की अजूनही 5 गावांमध्ये ते तंटे मिटवले जातील आणि तिथंसुद्धा शांततेने अशा प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातील. आज रोजी 2 गावांमध्ये BNSSच्या कलम 163 अन्वये अशा प्रकारचे 2 बंदी प्रस्ताव आम्ही पाठवलेले आहेत आणि त्याला मान्यता देऊन तशा प्रकारचे आदेश जारी केलेले आहेत. त्यामुळं आज मितीला फक्त आपण 2च गावांमध्ये असं म्हणू शकतो की उत्सवाच्या संदर्भातले जे काही बंदी आदेश आहेत किंवा तिथं जे निर्बंध आहेत ते त्या ठिकाणी लागू केलेले आहेत. उर्वरित पूर्ण जिल्हाभरामध्ये आपला जो शिमगोत्सव आहे तो अत्यंत आनंदमय वातावरणामध्ये साजरा केल्याबद्दलची सगळीकडे आम्ही खबरदारी घेतलेली आहे. आपल्याला ह्या बंदोबस्तकामी पोलीस महासंचालक कार्यालयाकडनं एक SRPFची कंपनी राज्य राखीव पोलीस दलाची कंपनी प्राप्त झालेली आहे. त्याचे 3 प्लॅटून आपल्याला असणार आहेत आणि ते आमचे जे दापोली आहे चिपळूण आहे राजापूर आहे या ठिकाणी 3 प्लॅटून आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत.
त्याचबरोबर 2 दंगा नियंत्रण पथकं आमच्याकडे जी आहेत तीसुद्धा तैनात असणार आहेत. जिल्ह्याभरातलं जो काही मनुष्यबळ आहे संपूर्ण मनुष्यबळ, त्याचबरोबर 350 होमगार्ड अशा प्रकारचा ताफा, अशा प्रकारचं मनुष्यबळ या ठिकाणी संपूर्ण जे आपला होलिका उत्सव आहे याच्यामध्ये कार्यरत असणार आहे आणि पूर्ण जिल्ह्याभरामध्ये हा उत्सव अत्यंत शांततेच्या वातावरणात पार पडेल याची आम्ही खबरदारी घेत आहोत. प्रतिबंधात्मक म्हणून उपाययोजना आपण काय नक्की करू? याच्यामध्ये मागील काही वर्षामध्ये जे आपल्याकडे गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये एकमेकांच्या मारामारीचे गुन्हे असतील, काही वादाचे प्रसंग आहेत, अशाकडे आपल्याकडे 4 गुन्हे आपल्या जिल्ह्याभरामध्ये दाखल आहेत. त्या गुन्ह्यातले जे आरोपी आहेत त्यांच्याविरुद्ध आपण जो BNSSच्या 129 आणि 126 या कलमान्वये प्रतिबंध कारवाई केलेली आहे. काही ठिकाणी नोटिसेस आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून त्यांना BNSS कलम 168 अन्वये त्यांना नोटिसेससुद्धा आपण सर्व ठिकाणी दिलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की ह्याचा परिणाम अतिशय चांगला होईल आणि सर्वत्र शांततेने हा उत्सव साजरा केला जाईल. ह्या उत्सवाच्या अनुषंगानं आपल्याकडं चाकरमानी मोठ्या संख्येनं पूर्ण मुंबई असेल, पुणे असेल इथून जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि या पूर्ण जिल्ह्याभरामध्ये अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. मला ह्या निमित्तानं रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांना होलिका उत्सवाच्या, शिमगोत्सवाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या आहेत. धन्यवाद. मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्हा पोलिसांची वेबसाईट अद्ययावत करण्यात आली असून या वेबसाईटवर ज्येष्ठ नागरिकांसह जिल्ह्यातील पर्यटन, महिला सुरक्षा यासह आवश्यक सर्व बाबींचा समावेश करण्यात आला असून ही वेबसाईट जिल्ह्यातील जनतेबरोबरच जिल्ह्यात येणाऱ्या पर्यटकांनाही उपयुक्त ठरेल असा विश्वास जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला आहे. पाहूयात. जेणेकरून लोकांच्या लक्षात येईल. यामध्ये आम्ही आता एक नवीन फीचर पण ऍड करणार आहे की जे काही आम्ही प्रोग्राम घेतो किंवा जे काही ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आहेत त्याच्या संबंधित फोटो वगैरे पण यामध्ये आम्ही ऍड करणार आहे. मुख्य प्रश्न वेबसाईट ते इंग्लिशमध्ये पण बघता येईल आणि मराठीमध्ये पण बघता येईल. आमचे जो पर्यटन पॉलिसीचा टॅब दिलेला आहे त्यामध्ये सपोज कोणी अनोळखी व्यक्ती किंवा सिंधुदुर्ग विषयी कोणी माहिती घ्यायला इच्छुक आहे तर त्याला सिंधुदुर्ग मधील काय पर्यटन स्थळे आहेत तो आम्ही ते तालुका वाईज सावंतवाडी, वेंगुर्ला, निफ्ती अशा प्रकारचं त्यामध्ये केलेलं आहे आणि त्यामध्ये ते करा सावंतवाडी करा. आपण बघतोय की सावंतवाडीमध्ये पर्यटन स्थळाची माहिती तर आहे, त्यामध्ये तिथले प्रभारी अधिकारीचा नंबर, तिथले जे बीट आहेत, आंबोली बीट, सावंतवाडी बीट, इव्हन आंबोली जे जीवन रक्षक आहेत, तिथे कोणी सपोज अपघात घडला, काय घडला तर तात्काळ यामध्ये आपल्याला माहिती मिळू शकेल. अशा प्रकारे मी प्रत्येक तालुक्याची, बेंगुर्लाची ओळख, त्यामध्ये ते प्रभारी अधिकारीचे नाव, शिरोडा, उभादांडा, रेडी अशा प्रकारची लोकांची मदत होईल. कोणी सपोज अनोळखी आहे, कोणी पर्यटक आहे, त्याला काही माहिती नाही आणि तो इथे आलेला आहे, त्या वेबसाईटवर गेला तर त्याला कमीत कमी 2, 4, 5 नंबर तरी त्याच्या हातात होईल की तो तात्काळ कोणाचा तरी संपर्क करू शकतो. आणि यामध्ये मुद्दामून आम्ही ते जीवन रक्षकाचा नंबर ऍड केलेला आहे जेणेकरून काही अपघात किंवा काही आपल्याला डिझास्टरची परिस्थितीमध्ये तात्काळ त्यांच्याशी पण डायरेक्टली संपर्क करता येईल. ठीक, बॅक करा. यामध्ये आम्ही थोडा हवाई मार्गाने, रेल्वे मार्गाने, रस्त्याने, समुद्र मार्गे याची थोडक्यात माहिती आम्ही दिलेली आहे. त्यामध्ये पर्यटनासाठी आवश्यक सुरक्षितता सूचना, काय काय सुरक्षितताचे उपाययोजना त्यांनी पर्यटकांनी ठेवले पाहिजे. तर त्यामध्ये ते खूप सोप्या पद्धतीने त्यांनी ओळखपत्र ठेवले पाहिजे, सूचनांचे पालन करा, नोंदणीकृत वाहन वापरा. नेक्स्ट आहे बघा असं हे थोडासा आमच्या वेबसाईटचं काम अजून चालू आहे. काही मध्ये थोडासा ते यामध्ये पण आम्ही एक ई-तक्रारचा टॅब दिलेला आहे. ई-तक्रार म्हणजे कोणाला सपोज काही तक्रार करायची असेल, खाली करा, तक्रारीचा प्रकार वगैरे, त्यामध्ये काही फोटो वगैरे आपण अपलोड करू शकता. सपोज काही ट्रॅफिक जाम झालेला आहे, कोणाची फसवणूक झालेली आहे, त्यामध्ये करू शकता. यामध्ये आम्ही 2 ते जे टुरिस्ट फेस्टिवल आहेत, जे आपल्याकडे फेस्टिवल चालतात, कासर महोत्सव, मँगो कार्निवल, पतंग महोत्सव, त्याची माहिती पण यामध्ये आम्ही ऍड करण्याचं चालू आहे जेणेकरून पर्यटकांनी सपोज ते इथे आलेले आहेत, काय काय बघायचे आहे. फक्त समुद्र किनारा तो आहेत आपल्याकडे सुंदर सुंदर, पण त्यासोबतच काही फेस्टिवल्स किंवा काही प्रोग्राम चालू आहेत का, अशा प्रकारचे आपल्याकडे बरेचसे महोत्सव आहेत ते चालतात. आम्ही जी लोकांना दिसेल त्या पद्धतीने बरेच लोकांना काय त्यांनी कशा प्रकारे ते जो मालक आहे त्यांनी माहिती दिली पाहिजे.
सेम महिला कॉर्नरमध्ये पण आम्ही तशा प्रकारे सेफ्टी इश्यूज, दामिनी स्क्वॉड, काउन्सिलिंग याबद्दलची माहिती आम्ही त्यामध्ये ठेवलेली आहे. बॅक आता आपण बघतो की यामध्ये एक आम्ही केलं, आम्ही कशी मदत करू शकतो यामध्ये सर्च केला. जसं बहुत सारी चीज आहे की वेबसाईटवर लोकांना कळत नाही की आम्हाला तो कुठे बघूया आपण वेबसाईटवर, त्यामुळे ते डायरेक्टली जर पोलीस भरती टाकला तर पोलीस भरतीचा टॅब त्यामध्ये डायरेक्टली उघडू शकतो. सर्च करा. रिक्रूटमेंटची स्पेल REC अच्छा, प्रत्येक महत्वाचे आहेत आपले. सपोज काही प्रकारची सायबरची फसवणूक झाली तर त्याची तक्रार जो आपल्या NCCRP पोर्टल आहे तर त्याची माहिती आम्ही ते सायबरचा त्याचा लिंकच ऍड केलेला आहे जो आपल्या NCCRP पोर्टलचा आहे. डायरेक्टली इथे कंप्लेंट फाईल करू शकता. बेकार हा खूप एक पॉवरफुल पोर्टल आहे. हा जो NCCRP पोर्टल आहे त्याला बघायचं फक्त की माझ्या जवळचा पोलीस स्टेशन कोणता आहे, तो फाइंड नियरेस्ट पोलीस स्टेशन, तर पोलीस स्टेशनचं नाव येईल त्यामध्ये. आपले सोशल मीडियाचे जे काही महत्त्वाचे ते आहे ते चालू राहतात, ऑटोमॅटिक ते रोल करतात. अशा प्रकारची आपली वेबसाईट आहे. आता यामध्ये उपर बघितले तर मुख्य प्रश्नचे राईट मध्ये आमच्याविषयी मी फक्त थोडक्यात सांगतो. यामध्ये वरिष्ठ अधिकारी प्रोफाईल, विशेष पदके, अधिकार क्षेत्र, असं छायाचित्र संग्रह असा आम्हाला केलेला आहे. अशा प्रकारची जे उद्योगांशी संबंधित तक्रारी, वाहतूक घटना नोंदवा, अशा प्रकारचे त्यामध्ये फीचर्स आहेत. नागरिकांकरता दाखवायचं. नागरिकांकरता सुरक्षा, सायबर सुरक्षा टिप जी आहे, सायबर जागरूकता आहे, पोलीस भरती आहे, प्रसिद्धी पत्रक आहे, पारपत्र स्थिती आहे, उपयुक्त संकेतस्थळे, उपयुक्त संकेतस्थळे. आता यामध्ये बरेचसे लोकांना यामध्ये अजून आम्ही ऍड करणार आहे की जे महत्त्वाचे गव्हर्नमेंट ऑफिसेस आहेत त्यांचे यामध्ये वेबसाईटचे लिंक यामध्ये आम्ही उपलब्ध करून देणार आहे. लोकांना सपोज दुसरे कोणीतरी शासनाच्या, गृह मंत्रालयाच्या, DG ऑफिसच्या, IG ऑफिसच्या यामध्ये ऍड करणार आहे. ते काय ते यामध्ये जे काही आम्हाला प्रोएक्टिव्ह डिस्क्लोजर करण्याची आवश्यकता आहे की महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम काय आहे, माहिती अधिकारमध्ये जे काही आपल्याला डिस्क्लोजर प्रोएक्टिव्ह करायचे असेल ते आहे. नवीन जे कायदे आहेत आपले, जे नवीन क्रिमिनल ऍक्ट आलेले आहेत त्यांची पण कॉपी आम्ही यामध्ये भारतीय न्याय संहिता कोणाला सपोज वाचायचे असेल किंवा काय असेल तर ते यामध्ये ते डाउनलोड करू शकतात. महाराष्ट्र पोलीस अधिनियम जे आपल्याला आपण महाराष्ट्र पोलीस ऍक्ट म्हणत होतो ते महाराष्ट्र पोलीस अधिनियमच्या पण आम्ही कॉपी आम्हाला ठेवलेली आहे. त्यामुळे लोकांना सपोज काही कन्फ्युजन असेल किंवा कोणाला वाटते माझ्यावर काही चुकीची कारवाई होते किंवा त्याला काही सेक्शन मध्ये क्लॅरिफिकेशन पाहिजे असेल तर तो बघू शकतो. अंडरस्टँड आणि इझी टू नॅव्हिगेट, म्हणजे त्यामध्ये ते युजर्सला सोपी जाईल तशा पद्धतीने आम्ही डेव्हलप केलेलं आहे. आणि तिसरं की सायबर हल्ल्यापासून ते संरक्षित असली पाहिजे. एक आम्ही पोलीस विभाग यामध्ये सर्व पोलीस स्टेशनची पण माहिती दिलेली आहे. त्यामध्ये ते प्रभारी अधिकारीचा फोटो, नाव आणि नंबर त्यामध्ये ते दिलेला आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या त्याला माहिती पाहिजे असेल किंवा त्यामध्ये पोलीस स्टेशनचा मॅप पण केलेला आहे, जेणेकरून लोकांना लक्षात येईल की कशा प्रकारची संरचना आहे. अशा प्रकारचे फीचर्स यामध्ये आम्ही दिलेले आहेत. अजून यामध्ये जे काही आम्ही नागरिकांना पण आवाहन केलेलं होतं, आम्ही जेव्हा वेबसाईटचं काम सुरू केलेलं होतं आम्ही 15-20 लोकांना बोलून त्यामध्ये आपले महाविद्यालयाचे विद्यार्थी होते, आपले मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी होते, काही समाजसेवक होते, त्यांना बोलून आम्ही डिस्कस केलं होतं काय हवे आहे आणि त्याने जे सूचना दिलेले होते त्याप्रमाणे आम्ही ते वेबसाईटमध्ये समावेश करण्याचा प्रयत्न केला. आता पण आम्ही नागरिकांना आवाहन फीचर बदल करा त्याप्रमाणे त्यामध्ये थोडासा बदल करत आहे. बऱ्यापैकी 90-95% ऑलरेडी आमच्या वेबसाईटचं काम झालेलं आहे, फक्त आता ते फिनिशिंग थोडासा करणे बाकी आहे. जे काही आपण डिस्ट्रिक्टची बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे किंवा खूप चांगला मोठा अनुभव आपल्याला सर्वांना आहे, तर कोणाला काही वाटते की यामध्ये अशा प्रकारचा थोडासा अजून फीचर ऍड केला. जसं आपले स्पेशली आपले जो सिनियर सिटीजनचा जो टॅब आहे किंवा आपला पर्यटन पोलिसिंगचा टॅब आहे, आपले महिला जे विमेन कॉर्नर आहे, भाडेकरूची माहिती किंवा हरवलेला व्यक्ती, यामध्ये कुठल्याही प्रकारची आपल्याला पाहिजे असेल ते आम्ही यामध्ये 100% त्यामध्ये ऍड करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. अशा प्रकारची आय थॉट की आय शुड टॉक टू जर्नलिस्ट की त्यामध्ये त्यांच्या काही ओपिनियन आहे का त्यामध्ये काय काय केलं पाहिजे. आता स्पेशल टॅब नाही आहे त्यामध्ये, पण ते आपण जे कोडाल पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या खालीच त्याची माहिती घेता येईल, चांगली सूचना आहे.
कारण आपण जे पर्यटनवाला केलं होतं त्यामध्ये मी बीट वगैरे ऍड केले होते, पण दूरचे तर असं विशेष नाही केलेलं आहे. तर पोलीस स्टेशनच्या खालीच त्याचं करता येईल. नमस्कार. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जानेवारी महिन्यामध्ये 100 दिवसाचा 7 कलमी कार्यक्रम सर्व विभागांना दिला होता. त्यामध्ये जो प्रथम मुद्दा होता तो होता वेबसाईट अपडेशनचा. सर्व विभागांनी आपापली वेबसाईट अपडेट करायची होती. त्यामध्ये 3 मुद्दे महत्त्वाचे होते. आपली वेबसाईट आहे ते आकर्षक असली पाहिजे. नंबर 2 जो मुद्दा होता ते युजर फ्रेंडली, इझी टू नॅव्हिगेट अशा प्रकारची असली पाहिजे. आणि जो वेबसाईट आहे ते सर्व सायबर हल्ल्यापासून संरक्षित आणि त्यामध्ये सर्व सायबर हल्ला संरक्षित करण्याची उपाययोजना केली पाहिजे अशा प्रकारची सूचना होती. त्याप्रमाणे आम्ही जानेवारी महिन्यामध्ये एक एजन्सीच्या मार्फत आमची वेबसाईट अपडेशनचं काम सुरू केला आणि आता तो काम बऱ्यापैकी आपला शेवटपर्यंत आलेला आहे. अजून वेबसाईट अपडेशनचं काम चालू आहे, पण आता आम्ही ते वेबसाईट बऱ्यापैकी झाल्याने आम्ही गो लाईव्ह केलेली आहे. मी आज आपण सर्वांना आमचे जे वेबसाईटचे फीचर्स आहेत, स्पेशली आम्ही जे नाविन्यपूर्ण 2 उपक्रम केले होते ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात आणि एक पर्यटन पोलिसिंग संदर्भात, त्याची माहिती पण या पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला देणार आहे. आपण आता बघतोय की आम्ही जे काही सूचना होती त्यामध्ये आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, त्या दृष्टीने पण यामध्ये चांगला पर्यटन बद्दल सिंधुदुर्गमध्ये काय काय आहे त्याची माहिती मिळेल. तसेच लोकांना सुरक्षित पर्यटनासाठी सिंधुदुर्ग पोलिसांची कसं मदत घेता येईल त्या दृष्टीने पण वेबसाईटमध्ये आम्ही फीचर्स यामध्ये दिलेले आहेत. आम्ही हे करताना जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत किंवा महत्त्वाचे फीचर्स आहेत ते सहज पद्धतीने लोकांच्या लक्षात येईल या पद्धतीने ते वेबसाईट विकसित केलेली आहे. मी आपण सर्वांना विनंती करतो की आपण एकदा ते वेबसाईटचा डेमो बघू. त्यामध्ये काय काय फीचर्स आहेत त्याच्या आपण एकदा आपण ते प्रत्यक्ष बघू आणि त्यामध्ये चर्चा करता येईल. वेबसाईट तयार करताना आपले जे सिंधुदुर्ग जिल्ह्याची ताकद आहे, आपला पर्यटन पोलिसिंग आहे, त्याचे चांगले फोटोज, त्याचे चांगले थीम्स वगैरे आम्ही ठेवलेले आहेत, जेणेकरून कोणी वेबसाईटवर गेला तर सिंधुदुर्ग जिल्ह्याविषयी थोडासा माहिती आपोआप समजता येईल की कशा प्रकारचा जिल्हा आहे आणि आपल्याला पर्यटन मध्ये पण त्यामध्ये मदत होईल. आपल्या जिल्ह्याचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपण तुम्ही समोर जे 4 टॅब बघतायत लेफ्ट मध्ये, ज्येष्ठ नागरिक, पर्यटन, भाडेकरूची माहिती आणि महिला, हे आम्ही स्पेसिफिकली ते लोकांचे सहज पद्धतीने लक्षात येईल. कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये सिनियर सिटीजनची संख्या खूप जास्त आहे. आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. आपल्याकडे बरेचसे लोक भाडेकरू, लेबर क्लास राहतात आणि महिलांचे विषयांना आपण हाताळण्यासाठी आपण ते टॅब दिलेला आहे. मी एक टॅब आपल्या समक्ष त्याचा प्रात्यक्षिक देतो. ज्येष्ठ नागरिकांचा टॅब होतो. आपण त्यामध्ये जे आपला ज्येष्ठ नागरिक हेल्पलाईन आहे, त्याचे जे व्हॉट्सअप हेल्पलाईन आहे 7036606060 ते लोकांच्या तात्काळ लक्षात येईल अशा प्रकारे आपण ते प्रदर्शित केलेलं आहे. खाली करा. त्यामध्ये हे जे त्याचा उद्देश आहेत, तसेच त्यामध्ये कशा प्रकारचे ज्येष्ठ नागरिकांनी नोंदणी करता येईल. बरेचसे ज्येष्ठ नागरिकांची माहिती आम्ही स्वतः गोळा करतो. आम्ही पोलीस पाटीलच्या माध्यमातून, JLPच्या माध्यमातून. पण कोणाला सपोज कोणी राहून गेला असेल, त्यांना नोंदणी करायची असेल, कोणी नवीन आला असेल, त्यामध्ये ते यामध्ये स्वतःची नोंदणी करू शकतात. त्याची माहिती आम्ही भरोसाच्या इथे संकलित करतो. दुसऱ्या यामध्ये ई तक्रार, कोणाला ज्येष्ठ नागरिकांना सपोज कसली प्रकारची तक्रार करायची असेल तर त्यामध्ये माहिती देऊ शकतात. त्यामध्ये ते कोणासोबत राहत आहेत, कशा प्रकारची तक्रारी आहे, आजाराविषयी काही प्रश्न आहेत का, त्यामध्ये ते आपली तक्रार देऊ शकतात. अगला टॅब आहे जो ज्येष्ठ नागरिक कायदा 2007 आहे, त्याची पण थोडक्यात आम्ही सहज पद्धतीने लोकांचे लक्षात येईल, मतलब इझी टू अंडरस्टँड या पद्धतीने त्यांचे महत्त्वाचे मुद्दे आम्ही त्यामध्ये दिलेले आहेत. ज्येष्ठ यांच्यासाठी सुरक्षेची सूचना पण यामध्ये आम्ही दिलेली आहे की त्यांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी काय काय करायला पाहिजे. ज्येष्ठ नागरिक कक्ष जे आहे जे आमचे SP ऑफिसमध्ये पण आहेत आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला पण आहेत. गेले वर्षभर मोठा गाजावाजा करून काम सुरू असलेल्या तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाला करोळ येथे भेगा पडल्या आहेत. ठेकेदाराच्या सुमार कामगिरीचं पुन्हा एकदा दर्शन झालंय. पाहूयात. कोकण व पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणाऱ्या तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे. त्यातील दुसऱ्या टप्प्यात मंजूर झालेल्या नादवडे ते विगनबावडा या रस्त्याचं काम पूर्णत्वास येत आहे. या कामासाठी सुमारे 250 कोटी रुपये मंजूर झाले होते. यामध्ये महत्त्वाचा करोड घाटाचा देखील समावेश होता.
हे काम आता अंतिम टप्प्यात आलंय. आता तिथून वाहतूकही सुरू झाली आहे. या मार्गावरून सुमारे 34,000 मेट्रिक टनाची वाहतूक होते. प्रवासी वाहतुकीसोबतच मोठ्या प्रमाणावर माल वाहतूक याच मार्गाने होते. मात्र मार्ग वाहतुकीसाठी सुरू होऊन 15 दिवस उलटण्याआधीच रस्त्याला भेगा पडल्या आहेत. करुळघाट पायथ्याशी खडकवाडी नजीक हा प्रकार घडलाय. सुमारे 20 ते 30 मीटर लांब अशी भेग पडली आहे. हाच प्रकार आणखी एका ठिकाणी झालाय. पावसाळ्यात या भेगा धोकादायक ठरण्याची शक्यता अधिक आहे. सध्या ठेकेदारानं त्यावर तात्पुरती मलमपट्टी केली आहे. मात्र ठेकेदाराच्या सुमार कामाचं दर्शन पुन्हा एकदा झालंय. मागील वर्षी याच घाटात पहिल्याच पावसात या ठेकेदाराने नव्याने बांधलेली संरक्षण भिंत देखील कोसळली होती. त्यामुळे एकंदरीत या रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत साशंकता निर्माण होत आहे. चोरी केली, बोला बोला. कशाची चोरी केली? किती वाजता केली? रात्रीच्या वेळी. कुठे? समुद्रावरती. कुठून आलात तुम्ही? कोल्हापूर. कुठे? कोकणातील रत्नागिरी व सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात देवराई तथा देवराहाटी असून ते धार्मिक महत्त्व असलेलं पवित्र उपवन असतं. या देवराई त्यामध्ये स्थापित असलेल्या देवांच्या नावावरतीच असतात. या जमिनी पारंपरिक स्वरूपात देवस्थानांच्या अधिपत्याखाली असून त्या धार्मिक व सांस्कृतिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत. देवराई तथा देवराहाटी या जमिनी केवळ धार्मिक उपासनेसाठीच नव्हे तर पर्यावरणीय समतोल राखण्यासाठी देखील आवश्यक आहेत. अनेक वर्षांपासून या जमिनी देवस्थानांच्या ताब्यात होत्या आणि त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या धार्मिक भावना आणि परंपरा जपल्या जात होत्या. शासनानं कोणतीही पूर्वसूचना न देता किंवा स्थानिक जनतेशी कोणतेही समुपदेशन न करता जमिनी शासनाच्या नावे केल्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे. करण्यात येत आहे. कोकणातील अनेक देवस्थानांच्या देवराई तथा देवराहाटी जमिनींच्या सातबारा उपकरणांमधून देवस्थानांची नावे देवस्थानांना कोणत्याही प्रकारची नोटीस न देता बेकायदेशीररित्या कमी करण्यात आली आहे. त्यामुळे देवराई तथा देवराहाटी जमिनी या देवस्थानांच्या नावावर पूर्ववत कराव्यात या मागणीसाठी महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि समस्त मंदिर विश्वस्त भाविक यांच्या वतीने आज या ठिकाणी सनदशीर मार्गाने घंटानाद आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनात सर्व हिंदू भगिनींनी सहभागी व्हावे असे आम्ही आवाहन करत आहोत. गावागावात होळीवरून सुरू असलेली भांडणं सोडवण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी दिली. घेतला होता. जवळपास 20 ते 21 गाव असे होते ज्यामध्ये दोन पक्षामध्ये मानपानावरून वाद वगैरे होते. त्यामध्ये सर्व ठिकाणी आमचे अधिकाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांनी तिथे बैठक घेतलेली आहे आणि त्यामध्ये इतर डिपार्टमेंटचे जे लोक आहेत त्यांना पण इन्व्हाइट करून त्यामध्ये ते जो वाद कसा मिटवता येईल त्यामध्ये काही तोडगा काढता येईल असा प्रयत्न करण्यात आलेला आहे. 1-2 ठिकाणी त्यामध्ये यश पण मिळालेलं आहे. पण काही ठिकाणी तसा प्रकारचा खूप जुना वाद आहे 15-15, 20-20 वर्षापासून. त्यामध्ये आम्ही त्यांना सूचना दिलेली आहे की सर्वांनी कुठल्याही प्रकारचा फिजिकल वाद तिथे होऊ नये आणि सर्वांनी कायदा सुव्यवस्था अवलंबित राहावी त्या दृष्टीने प्रयत्न करावे. त्यामध्ये अजून आमच्या मार्फतीने अजून 2 दिवस आहेत आज आणि उद्याचा. त्यामध्ये परत बैठक घेण्याची मी सूचना दिलेली आहे आणि त्यामध्ये दोन्ही पक्षांना समजावून कुठल्याही प्रकारचा वाद करू नये आणि आपले जे काही मांडणी आहे ते योग्य पद्धतीने मांडा आणि त्यामध्ये जर तोडगा नाही निघाला तर तहसीलदार समक्ष त्यांची सुनावणी घेता येईल. त्यामध्ये जे तहसीलदारकडून ते ऑर्डर जे काही प्रतिबंध करण्याचे असेल ते त्यामध्ये तशी कारवाई होईल. पण त्यामध्ये असं आहे की कोणीही कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. तसे आवाहन मी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करत आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. नव्या कोऱ्या राष्ट्रीय महामार्गाला भेगा, कामाबाबत साशंकता. तर स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात भव्य मोर्चा काढणार, मंगेश तळवणेकर यांचा इशारा. आणि होळी सणासाठी जिल्हा प्रशासन सज्ज. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची,
पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.